हे आमच्या खास पाहुण्यांसाठी 2 बेडशीट घेतलेले आहेत. आता तुम्ही ओळखा कोण येणार आहे आपल्याकडे. टाळ्या टाळ्या. 5.5 किलो कमी झालेला आहे माझा. मसूरची डाळ करेक्ट. चवळी बरोबर. क्या बात है. अरे वाह परत. अरे वाह. हे आपण निघताना ताईचा फोन आला. ताई बोलली भाकरवडी आणि कचोरी आण. बघ ताई, तू यायच्या अगोदर आम्ही तुझी सोय केलेली आहे. लवकर ये. नमस्ते. नमस्ते. आज आपण कुठे जातोय? डीमार्ट शॉपिंग. डीमार्टला चाललोय. घरात सगळं सामान भरायचं आहे आणि सगळं संपलंय सामान. खूप दिवस झाले सामान नाही भरलेलं आहे. गावाला अचानक गावाला गेलो, सर्व घरातलं सामान गावाला घेऊन गेलो आणि गावाला तसंच राहिलंय सामान आणि इकडे सामान नाही. आता आल्यापासून पण सामान भरलेलं नाही आहे. म्हटलं आज जाऊन भरूया. चला तुम्ही पण. चला बाहेर मम्मी फिरायला चला. डीमार्टला. आज पण दोघांचे ड्रेस सेम सेम वाटत आहेत. शॉपिंग झाली आहे. खूप दिवसांनी केली आहे. चला डीमार्टची शॉपिंग झाली आमची. हे सर्व बॅग आणलेले आहे. जे दिलू बसलेली आहे. इकडे पाहिजे. डीमार्ट मधून स्पेशल नूडल बनवलेले आहे. डीमार्ट स्पेशल नूडल कधी आणली? बनवला पण लगे. हो बनवला. तरीच तो आपल्या पुढे आला धावत. टेस्ट करून बघा. आज काहीतरी वेगळं ना खायला थोडं. मस्त आहे. सॉस पाहिजे सॉस. तर सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या डीमार्टच्या शॉपिंगमध्ये. तर आज धनाजिरा पावडर. हां ही धनाजिरा पावडर आहे ना. आता पहिला मुंगे येतात, ऍसिडिटी होते, गॅस होतो पोटामध्ये. त्याच्यासाठी सकाळी सकाळी आहे ना 2 ग्लास पाणीमध्ये 2 चमचे पावडर टाकायची आणि ते उकळून आहे ना ते 2 ग्लासाचं 1 ग्लास करायचं आणि ते पाणी खाली पोट प्यायचं. म्हणजे तुमच्या पोटाचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, ऍसिडिटी कमी होईल. चला तिघांना एक प्रश्न. तुमच्या समोर मी सर्व अरेंज करून ठेवलेला आहे. सर्वात महाग वस्तू कोणती आहे याच्यातली? चला. उचलली पहिली. नाही, अजून ह्याच्यापेक्षा महाग आहे. भाई उचला. काय महाग वस्तू काय सर्वात? हा बरोबर ते बरोबर. चला, हा आपल्याला कुकर आहे. 2 लिटरचा कुकर आम्हाला पडलेला आहे बरोबर 999. 999 म्हणजे 1000 रुपये. हो बरोबर. चादर पण घेतली. एक तुमच्यासाठी आणि एक आमच्या घरी पाहुणे येणार आहे त्यांच्यासाठी. हे आमच्या खास पाहुण्यांसाठी 2 बेडशीट घेतलेले आहेत. आता तुम्ही ओळखा कोण येणार आहे आपल्याकडे. नवीन पाहुणी कलाकार कोण येणार आहे बघा. जराशी उघडून दाखव जराशीच. आणि भाईच्या हातात काय आहे? भाईसाठी रुमाला आणलेले आहेत एवढे. भाई उद्यापासून ऑफिसला जाणार आहेत ना. नवीन पाहुण्यासाठी नवीन बेडशीट. एवढे रुमाला का लागतात आपल्या घरी? कोण ऑफिसला तर जात नाही. पण ते लागतात.
कधी रुमाल इकडे खूप तिकडे लागतात. विसरायला पण होतं रुमाल जातात असे आता बाबूलाच वापरायला गेले. हा. ताईने बरोबर ओळखला. आणि हे बेडशीट पण आम्ही बाबूसाठीच आणली आहे. कोणाचे बाबू काय काजलला बाबू होणार आहे? काजलला बाबू नाही होणार आहे, ताईच्या बाबूसाठी. अच्छा. हा. तर चला भाई, तुम्हाला कोणत्या वस्तूचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे? मम्मी तुला कोणतं आणि काजल तुला कोणतं? काय नाही मी तुला दाखवते. हे बघा अगरबत्ती घेतली आहे. बाय वन गेट वन फ्री. हा घडी पावडर घेतलाय. आमच्या बिस्किटं नेहमीचं घेतलीये. बिस्किटाची चहा बरोबर. आईसाठी सोया मिल्क हा घेतली. इथे बघा, ज्यांना दूध चालत नाही तर त्यांनी असं सोयाचे प्रोडक्ट वापरायचे. तसे सोया मिल्क तुम्ही दिवसातून 1 ग्लास, जे नाही पियत त्यांना न्यूट्रिशनची कमी त्यांना देऊ शकता. की सोया मिल्क झालं तर तुम्ही टोफूही घेऊ शकता. कुठे गेलं टोफू? हे बघा, हे पण सोयाबीनचं दूध काढलं की सोया मिल्क आणि त्याचाच बनतो टोफू. सोयाबीनचाच बनतो टोफू. आम्ही इकडे 2 पॅकेट आणले, ते मम्मीसाठी खास आणलेले आहेत. आणि आमला ज्यूस. आजपासून मम्मीचा आवळा ज्यूस परत चालू होणार आहे पोटाच्या प्रॉब्लेमसाठी. आणि हे भाईसाठी खास चायपत्ती, हा, भाईसाठी चहापत्ती. खास अर्धा Oats किलो. घेतले. हा, आणि हे ओट्स माझ्यासाठी घेतलेत फक्त. आणि तुम्हाला एक मला सांगायचं गुड न्यूज. तुम्ही मला सांगत होता ना की माझा वेट एवढा XYZ. गावावरून आलो तेव्हा वेट किती होता माझा? 85. नाही सॉरी, 80. 80 होता तुझा. हा, 80 वेट होता. आणि आता माझा करंटली वेट आहे 74.5. म्हणजे 5.5 टाळ्या 5.5 किलो कमी झालेला आहे माझा. दिल बघ उलटी फिरली. टाळ्या कशाला वाजवतायत? माझं 5.5 किलो. काजल हाय त्या वेटवर आहे, मम्मी पण हाय त्या वेटवर आहे. आणि भाईचा 1 किलो वाढलेला आहे. भाईला ताल्या. पहिला टाळ्या 1 किलो वाढलाय. भाई 40 बनवते ते 42 झालेले आहेत. हा. हा, चला इकडून स्टार्ट करूया. मशरूम आणले. मशरूम पण आणलेत आपल्याला असेच. पितांबरी लागते. हा, तुम्हाला एक सांगायचं आहे की डिमार्ट मध्ये मशरूम हे 35 रुपयाला पडतात आपल्याला. पेड्यासारखं वाटतं ते. पेड आहे ना, हा निळं पेडच आहे का बघ. सफेद पेड आहे. ते पार्टी चपला कोणाला आणली आहेत? हे आईला आणले. सँडल घरी घरात घालायला. घरगुती घरी घालायला ना हे? स्लीपर्स आणले. स्मूथ आहेत. हे बघा इकडून काय काय आणलेलं आहे, हे सगळं दाखवलं. काय आणलं? मीठ आहे आणि झेंडू बाम. झेंडू बाम. मम्मीला लावायला बाम आणले. बेसन आणलाय. टूथब्रश आणले. हे बघा, ही बिस्किट काय जे नवीन वाटतं ना ते मी विचारतो. हे काय आहे? हे थ्रेप्टिनचे बिस्किट आहे. हे न्यूट्रिशन म्हणजे प्रोटीन रिच असतात म्हणून मम्मीसाठी हे दिवसातून 3 2 वेळा खायचे. हो ते- आणि हे महाग आहे. हा एक डब्बा 400 रुपयाचा आहे. म्हणजे एकदा तरी म्हणजे वर्षातून एकदा तरी खावा, काय फरक नाही पडत आहे ना. टूथब्रश आणले. तुम्ही सुद्धा 6 महिन्यांनी आपले टूथब्रश चेंज करत राहा. आणि स्वतः वापरा. हा दुसऱ्याचे दुसरे वापरू नका. आणि इकडे सगळं हे आणि इकडे कडधान्य आता चला मी प्रश्न विचारतो. ह्या कोणासाठी आणलंय दोन्ही? हे आपण निघताना ताईचा फोन आला. ताई बोलली भाकरवडी आणि कचोरी आण. बघ ताई, तू यायच्या अगोदर आम्ही तुझी सोय केलेली आहे. लवकर ये. हा. इकडे लोणचं आणलेलं आहे, मिक्स लोणचं. पितांबरी आणलेली आहे, हिंग, सुकं खोबरं. हे कडधान्य आहे सगळं. हे झालं. बेसन आणलंय. टिश्यू आणलेले आहेत असेच. हा. चला आता साबणं आणली. हे कसले साबण सर्व. आंघोळीची, भांडीची आणि कपड्याची. चला भाई, आता कडधान्य आणली. भाई सांग, भाईला विचार. भाई सर्व नावं घ्या, काय काय कोणकोणते डाळ आहेत नावं घ्या. मूग डाळ, व्हेरी गुड, करेक्ट. ही मसूरची डाळ, मसूरची डाळ, करेक्ट. चवळी, चवळी, बरोबर. क्या बात है. हिरवा वाटाणा, अरे वाह, परत. काळा वाटाणा, अरे वाह, मूग, लाल चवळी, अरे चणा डाळ, उडदाची डाळ, सफेद वाटाणा, मसूर आहे, बरोबर आहे. हे काय? जिरा, हो बरोबर. हे काय आहे? चण्याचं पीठ, चण्याचं पीठ आहे का बेसन आहे? तेच ना. तेच आहे. तिकडे काय आणलंय ते? फिनेल. हँडवॉश लिक्विड आणलं. आणि ना एक माहिती का, आपण जेव्हा घरातून निघत होतो ना, आम्ही 4 पिशव्या घेतल्या मोठमोठ्या काटीमारच्या. आई बोलते एवढ्या पिशव्या कशाला, नाही का? तर हे बोलते, नाही लागणारच आहे त्यात. तरी आम्हाला ओझा नको म्हणून आम्ही काय करतो माहिती का, साखर आणि तेल आमच्या जवळपासून आणतो. कारण ते सेम रेटमध्ये चांगली, इकडे पण चांगली क्वालिटी आहे म्हणून आम्ही असं पण करायचं. जे हेवी वस्तू आहेत ना, जे सेम रेटमध्ये ते नाही आणायचे, ते इकडून आणायचे आपल्या जवळपास आहे ना. आणि जे डिस्काउंट आहे ते आपण आणायचे सर्व. तर आपली ही खूप दिवसांनी शॉपिंग झालेली आहे. मम्मीला पण आतमध्ये. खूप महिन्यांनी. हो, खूप महिन्यांनी झाली. खूप महिन्यांनी शॉपिंग झाली आहे. हो, तर आम्हाला शॉपिंग तर खूप मजा आली. आता पुरा श्रावण महिना आरामात जाईल मस्तपैकी. कडधान्य खात. आणि मम्मीला पण जाणबुजून आतमध्ये नेलं, कारण तिला पण थोडंसं म्हणजे फिरली, जरा चांगलं वाटलं. आणि मी तिला ऑब्झर्व करत होती की थकते की नाही, तर ती थकली नाही. बरोबर, फक्त घरी येऊन बोलली की भूक लागली म्हणून आम्ही नूडल्स पटकन बनवले होते, ते खायला दिले.
रेडी होते ते. तर तुला हां सबस्क्रायबर भेटले का तुला मम्मी डीमार्टमध्ये? खूप जण भेटले. भेटले ना. तर खूप जण तुम्ही चांगले म्हणजे मस्त वाटतं आम्हाला भेटतात तेव्हा आणि एकदम छान वाटतं. तर शॉपिंग झालेली आहे. अजून काय तुला दाखवायचं आहे सांगायचं आहे? अशी नाही ना? मस्त शॉपिंग करा, मस्त राहा घरामध्ये, चांगलं राहायचं, खुश राहायचं. आणि प्रत्येकाने कोणाकोणासाठी काहीतरी घेऊन या हा है ना. काही ते छोटी गोष्ट कशाला पण काही ना काही घेऊन या. आम्ही कशी बाईसाठी चायपत्ती आणली हम्म. कारण ते चहा आवडीने पितात. चायपत्ती खारी टोस्ट हे भाईसाठीच असतं आमच्याकडे. हा दिलूसाठी आम्ही काय आणलं दिलूसाठी? दिलू आपली काय खात नाही. दिलूसाठी भरभरून प्रेम तोच. हम्म. चला असाच प्रेम तुम्ही पण आमच्यासाठी दाखवते. खूप छान वाटतं. दिलूला पण आपले एक सबस्क्रायबर बोलत होते, विचारत होते. हा तिकडचे काम करणारे पण आपले सबस्क्रायबर होते ना. हो त्यांना दिलू आवडते. हो तेच बोलत होते. तर व्हिडिओ कसा वाटला मला सांगा आणि व्हिडिओला काय काय करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, Subscribe करा. सबस्क्राईब करा. बाय बाय. बाय बाय. बाय बाय बाय. मम्मी बाय बाय. दिलू बाय बाय. आता दिलूला वैद्यात देतो बघा. दिलू दिलू पिलो व्याव तू बोल बाय बाय. बाय बाय. हां झालं.